हाय हॅलो नमस्कार. मी अंकिता पाटील तुम्हा सर्वांचं माझ्या या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण आलो आहोत ते म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटी येथील महत्त्वाचं रात्रीचं अट्रॅक्शन म्हणजे युनिटी ग्लो गार्डन. जर तुम्ही स्टेला थांबणार असाल तर तुम्ही आणखीन एक ठिकाणाला व्हिजिट करू शकता, ते म्हणजे युनिटी ग्लो गार्डन. कारण हे युनिटी ग्लो गार्डन हे रात्रीच बघण्यासारखं आहे. कारण या युनिटी ग्लो गार्डनमध्ये जवळजवळ 35 लाख LED लाईटचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला युनिटी ग्लो गार्डनला यायचं असेल तर तुम्ही जी स्टॅच्यू ऑफ युनिटीसाठी जी ऑनलाईन बुकिंग करणार आहे त्याच ऑप्शनमध्ये तुम्ही युनिटी ग्लो गार्डनचंही तिकीट काढू शकता. इथली एंट्री फी आहे 100 रुपये मोठ्यांसाठी आणि 50 रुपये लहान मुलांसाठी अशी एंट्री फी आहे. युनिटी ग्लो गार्डन हे पूर्वी स्टॅच्यू ऑफ युनिटी येथील डम्पिंग एरिया होता आणि इथे या डम्पिंग एरियावर जवळजवळ 1 महिन्यात त्यांनी हा पूर्ण असा युनिटी ग्लो गार्डन उभारलेलं आहे. युनिटी ग्लो गार्डन हे पर्यटकांसाठी रात्रीचं अट्रॅक्शन समजलं जातं, कारण इथे भरपूर अशा लाईट्स असल्यामुळे फोटोही छान येतात. त्याचप्रमाणे अनेक वेगळ्या प्रकारचे कारंजे प्राणी बघण्यासारखे इथे आहेत. त्याचप्रमाणे जर तुम्हाला डान्सची आवड आहे तर एंट्री केल्यावर इथे छान असे म्युझिक लागतं आणि त्यावर सुद्धा तुम्ही डान्स करू शकता. तर चला मग आता युनिटी ग्लो गार्डन कसं आहे ते बघून घेऊया.